विश्व कोंकणी केंद्राचे यूट्यूब वाहिनीक तुमक सर्वांक स्वागत. हांव सुचित्रा येशणे. आयचे सायबर सेक्युरिटी या सायबर सुरक्षाचे 20चे उपाख्यान एपिसोड 20क तुमक सर्वांक स्वागत करता. क्विशिंग म्हणल्यार विशयारी आज माहिती दिताची प्रसिद्ध सायबर सेक्युरिटी एक्सपर्ट डॉक्टर अनंत प्रभू हांनी. डॉक्टर अनंत, तुमकां आयच्या उपाख्यानात स्वागत. नमस्ते. आता हाजी फुडल्या उपाख्यानांत तुमी क्विशिंग, विशिंग आणि स्मिशिंग म्हणून सांगितलं असं. आता एक नवेच एक विषय क्विशिंग म्हणून आयला. तुम्ही पुढे फिशिंग, स्मिशिंग आणि विशिंग म्हणून म्हणलेलं. या क्विशिंग म्हणून एकला ऐकूत असेल एक नवे एक शब्द असं. करेक्ट. सो जस्ट एक रिकॅप दिवे म्हळ्यार फिशिंग म्हळ्यार विंगडाल नावारी एक ईमेल पेटोवचे विच लुक्स लायक रियल. फॉर एग्जाम्पल आता एक स्टुडंटाक गव्हर्मेंट ऑफ कर्नाटक एक ईमेल येता, स्कॉलरशिप्स यू हॅव गॉट सिलेक्टेड. सो अक्कमी फिशिंग. तसलेच कोणी जो एक मेसेज पेटल्यार बैंक अदोकन एक आयल मेसेज SMS अक्कमी स्मिशिंग म्हणजे. बैंक अदोकन एक कॉल केलेला आमी विशिंग म्हणजे. अँड वी हॅव व्हेरी क्लियरली सांगला लास्ट टाइम कसला यू हॅव टू यूज ट्रू कॉलर. सो ट्रू कॉलर यूज केल्यार यू कॅन सेफ गार्ड युअर सेल्फ. आत्ता सायबर क्रिमिनल्स कळला जन पुरा मस्त बुधांजलीची म्हणून. सो ह्या कोविड टायमार तांणी स्टार्ट केल्लें क्विशिंग. सो क्विशिंग कसं जाता QR कोड फिशिंग. एक सिंपल एग्जाम्पल दिता. आमी पुरो जन पेट्रोल पंपा वचून फ्यूल घालताचे. फ्यूल घालतना युजली ते एक QR कोड असता. त्या QR कोड आमी स्कॅन करून 2000-3000 कितले आमी फ्यूल घालता. म्हणल्यार तो पेटीएम आणि म्हणचे लायक QR कोड. एक QR कोड असता. ते QR कोड म्हळ्यार क्विक रेस्पॉन्स कोड म्हणून. हे खंय दुकान इवॉल्व जल म्हळ्यार आमी पुढे मॅगी पॅकेट परचेस करतना तांतूं म्हाका एक बार कोड पळयता आशिल्ले. 890 असले इंडियाचे म्हणून. हा. सो त्या बार कोड कशी वर्क जाता म्हळ्यार इट वर्क्स ऑन वन डायमेन्शनल तांतूं लायन्स मात्र आसचे. आणि त्या एक एक लाईन ಸ್ವಲ್ಪ थॉर सपूर लाईन जावन असता. सो लाईन सकयल एक नंबर असता. सो ते सुपर मार्केटात तो त्या आयटम घेवन एक रेड कलर एक हँड हेल्ड स्कॅनर असता इन्फ्रारेड. तांत एक ताण स्कॅन केलं जाता ते खंयचे आयटम म्हणून नंबर पिक जाता. सो दिस इज हाऊ इट इज टू वर्क. बट तितलो हॉट एरियान तो इतले सान एक नंबर मात सेव जाता. बट QR कोड म्हळ्यार क्विक रेस्पॉन्स कोड. हंतू लेंथ अँड ब्रेथ दोनय आसा. इता म्हळ्यार स्क्वेअर. सो इन दॅट स्क्वेअर लॉट ऑफ डेटा कॅन बी सेव्ड. अँड लॉट म्हळ्यार सो मच. सो युजली आतां तांणी अकाउंट डिटेल्स आसचे पुरो. आतां मी गेले एक विजिटींग कार्ड मी गेले कोणाक दितना तांचे QR कोड असता त्या विजिटींग कार्डान. तो त्या QR कोड तुम्ही स्कॅन केले सत्तना मी गेले पुरो प्रोफाईल वेबसाईट पुरो डिटेल्स तुमकां मेळटा. सो लास्ट टाइम कसं जाल्लें एक पेट्रोल पंपान तूं रात्री 12 गंट्याक एकल्यान तेगेल गूगल पे ओपन करून तेगेल QR कोड आसा पळय तेजे प्रिंट आउट करून एक स्टिकर काडून ते स्टिकर वचून पेट्रोल पंपाच्या स्टिकरार घालून लायला. ओके. सो सकाळीची जन पुरो आयिल्लेची येवन स्कॅन करताची. स्कॅन करून तांतू अमावंट 2000 म्हणून ओके म्हणून घालताची. ब्लू टिक दाखयताची वताची. आतां रिसेंट जावन त्या पेटीएमाच्यानी कसं केला तुम्ही ट्रान्झॅक्शन जल सत्तना एक बेल येवन 2000 रुपीज ट्रान्झॅक्शन देवी और सज्जनो की कसकी अमिताभ बच्चन वॉइस अरे घेता. बट अदरवाइज इट वॉज नॉट देर. सो तदना दे वर ओनली रिलायिंग ऑन द ब्लू टिक. सो त्या ब्लू टिक तो अशें करून दाखयता ओके असं नव्हतं म्हणून दे वर गोईंग. बट मनी वॉज गेटिंग इन टू द अकाउंट ऑफ द सायबर क्रिमिनल. वन. सेकंड मस्त जनार अनेक कसं केलं देर इज अन ॲप इन गुगल प्ले स्टोर कॉल्ड फेक ट्रान्झॅक्शन्स म्हणून. त्यांनी जाय म्हणून एक स्कॅन करून एक ब्लू टिक मात दाखवून वता आशिल्ली. सो ऑल दीस थिंग्स दे वर डुईंग. बट सायबर क्रिमिनल्सांनी आतां कसं केला त्या QR कोड इज आमकां दोळ्यां पळयतना ते कसं म्हणून कळना. फॉर दॅट यू नीड अ रीडर. सो त्या रिडरान तुम्ही रीड करतना मात्र त्याचे कॉन्टेंट आमकां कळचें. So the cyber criminals have started embedding links in the QR code. तुमकां ते पळयतना ते लिंक म्हणून कळना. खंय जो तुमकां एक लिंक आयला रे तुमी ते वतिनाची बिकॉज यू नो दॅट इट इज अ लिंक. बट वी हॅव फेथ इन QR कोड्स. वी थिंक QR कोड म्हळ्यार सेफ म्हणून ते आमी स्कॅन करतात न्हू. स्कॅन केले सत्तना विदाउट युअर नॉलेज दॅट लिंक ओपन्स. ते लिंक ओपन जातना there is one
attack called as drive-by downloads. So drive-by downloads कसं जाता तुम कळी ना तुमगेल फोन अंत एक malware install जावन वता the link open जल सत्तन what can be that malware? Most common malware तुमगेल camera on off करचे. Second तुम्ही कसं उल्लयता पण कॉल अंतु त्या पूरा रेकॉर्ड जावन पेटोचे. थर्ड कंची वेबसाइट्स तुम्ही विजिट करताची त्याचे एक स्क्रीनशॉट काढू तक पेटोचे. सो असल पूरा मालवेअर युचे स्टार्ट झाला नंबर 1. अँड नंबर 2 आम्ही एक प्रॉपर स्कॅनर यूज करण्याची. फॉर एक्झाम्पल नॉर्टन स्नॅप QR कोड रीडर म्हणून एक स्कॅनर असं. कॅस्पर्स्की QR स्कॅनर म्हणून एक असं. अवीरा QR स्कॅनर. सो असल QR स्कॅनर अंत आम्ही जो स्कॅन केला रे इट विल नोटिफाय अस. This is like antivirus for QR reader. Kaspersky आणि मला antivirus ತಂಗೆಲ್ antivirus पळे त्या कंपनीचे QR स्कॅनर आयला. सो QR कोड आम्ही स्कॅन करताना त्या व्हायरस की ना म्हणून कोळका जलारी ತಂಗೆಲೇ स्कॅनर यूज करूका. बट मेनी ऑफ देम आर नॉट यूजिंग दॅट. त्यांनी कसं करत they directly use नॉर्मल स्कॅनर कंची ತಂಗೆल फोन आस. इट विल नॉट टेल तंत व्हायरस की ना म्हणून कळला. सो स्कॅन केल सतना यू आर गॉन. Then you become a victim. So therefore Miguel recommendation pura janaka the Kaspersky QR scanner jo Norton Snap QR code scanner, Avira QR scanner and Trend Micro QR scanner ya pura world top antivirus companies tanni tangele check QR code scanners release kella tantu tumi scan kellari tumka kalta whether it is genuine QR code or म्हळ्यार तुमगे आमगेल आसूचे मोबायलांत ऑलरेडी आसचे QR कोड पशी तुम्ही सांगिल त्या पुरा जांग म्हळ्यार आमगेल मोबाईल आशिल QR कोड स्कॅनर कळना वेदर दॅट QR कोड इज मलिशियस ऑर नॉट. सो हंतु स्कॅन केल सतन इट विल टेल यू. फॉर एक्झाम्पल आता गूगल पे अंत एक नव फीचर आयला. तुम्ही एक सायबर क्रिमिनल नंबर काही जो अमाउंट ट्रान्सफर करू वता जाल्यार दिस पर्सन इज सस्पिशियस म्हणून तुमके एक वॉर्निंग मेसेज येता. तशीची तुम्ही सस्पिशियस वेबसाइट्स गूगल क्रोमांत ब्राउज करू वतना दिस साइट इज सस्पिशियस डू नॉट विजिट म्हणून. सो तसल तुमके एक अलर्ट असल QR कोड स्कॅनर अंतू स्कॅन केल्यार मेळटा. आता असल एक कुशिंग आणि मी देवत तसले डेंजर या आपत्ती कसं पुरस. सो नंबर 1 मस्त कडेन आम्ही आता मॉला वतना काही वतना जन रब्बुनु पॅम्पलेट्स दित असताचे. सो त्या पॅम्पलेटांत एक QR कोड असता. ओके. There are two types of QR codes. One is called static QR code. Another is called dynamic QR code. Static QR code अंतु तुम्ही कसं स्कॅन करता पण त्यांच येता. Dynamic QR code अंतु I can change. आता डे 1 तुम्ही स्कॅन केल्यार कसं येता डे 2 and I can show a different stuff only. So this is very dangerous. So तुम्ही फर्स्ट डे स्कॅन करताना genuine website येता but second day स्कॅन करताना I can make some other thing show. So this is what is happening. So आम्ही लेखता ते genuine QR code म्हणून only for the first day. ताण ते दिल्लल दिस मात्र genuine असता but कोण ते second day third day स्कॅन करता it will go to some malicious site. Number 1. Second, malware download जाऊचेच हंतु. मालवेअर म्हळ्यार एक बॉट्स म्हणून एक असता. बॉट कसं जाता तुमक गोत्तसना त्या एक बॉट येऊन मी गेले सिस्टम अंतु इन्फेक्ट जल्ला म्हणून तर बैसून असतं त्या सिस्टम अंतु. वन फाईन डे तो मास्टर असणं तो सांगता अटॅक म्हणून सडन पूरा जन सिस्टम काही त्या बॉटस पडले त्यांनी पूरा जन वचून एक सर्वर अटॅक करताची दॅट सर्वर विल क्रॅश. फॉर एक्झाम्पल नीट एक्झाम रिझल्ट्स डे 10 घंटे रिझल्ट म्हणून जाल्यार 9:59 पूरा बॉट्स वचून ताक एक त्या सर्वराक दे विल पुट सम लोड सच दॅट that server will crash. त्या देखून आम्ही मस्त वेबसाइट्स पण रिझल्ट्स पळयतना त्या सर्वर हॅज क्रॅश्ड म्हणून येता. इट इज बिकॉज ऑफ दॅट. सो असल एक अटॅक करताची. अँड फिनान्शियल थेफ्ट मस्त जाता. आता एक बिल बोर्ड आणतो त्याने एक स्कॅन दिस QR कोड टू गेट 2000 रुपीज फर्स्ट 10 people. तुम्ही स्कॅन करताची QR कोड 2000 म्हणत बरोबर एंटर होती तर इट विल आस्क फॉर पिन. सो वी हॅव टू ऑलवेज रिमेंबर आम कोणी जो दुड्डु पेटयता जाल्यार आमी पिन घालका म्हणना. आमी दुड्डु विंगडा पेटयतना मात्र पिन घालका. सो दिस इज व्हेरी इंपॉर्टंट. या जनांक कळना तांणी लेखता कोण की म्हाका 2000 पेटयतस हांव एक पिन घालता वग्गी म्हणून. पिन घाल्यार इट मीन्स तुमगेल फोन आदाकून दुड्डु वता. सो अनफॉर्च्युनेटली असल पुरा ऍप्स
गुगल पे असच्या पुरो पेटीएम कोणी क्लासेस घेनी कोणाके Right. त्याचे व्हिडिओज कोणी पळयनी ते कशी यूज करका म्हणून जना ಗೊತ್ತಾ ಅಂಡ್ ಮೋಸ್ಟ್ಲಿ ತಜ್ಜೆ ಅಡ್ವಾಂಟೇಜಸ್ ಡಿಸ್ಅಡ್ವಾಂಟೇಜಸ್ ಗೊತ್ತಾ ಎಲ್ಲರೂ ಮಾಡ್ತಾರೆ ನಾನು ಸಹ ಮಾಡ್ತೇನೆ म्हणून ಸೊ ದೇ ಆರ್ ಯೂಸಿಂಗ್ ಸೊ ವಿ ಹ್ಯಾವ್ ಟು ನೋ असल यूपीआय म्हळ्यार युनिफाईड पेमेंट इंटरफेस तंतू कितले अमाउंट पेटोचे जात तमका यूपीआय लाईट म्हणून एक नवं एक फीचर आयला तंतू QR कोड स्कॅन केल सत्तना पिन नाही घाल का म्हणून ₹500 ताई इट विल हॅपन बाय इट सेल्फ असल पूरा फीचर्स असं ओनली इफ वी नो इट इज बेटर अदरवाइज आम्ही विक्टिम जाऊ चान्सेस आर मोर तशीच एक टोड अटॅक म्हणून एक असमो एश म्हणा कसं सो आम्ही त्या विशिंग म्हणून एक टर्म पळयलेलं पण लास्ट टाइम that is called as stored so telephone oriented attack delivery so telephone ಮೂಲಕ ತನಿ ತುಮಕ details team ಗೂ ಥೈ ದೊಕನ್ ತನಿ attack करू start करता so it's the same thing so usually at cyber crime कसं जातं असं newer terminologies are coming but the concept remains the same but the lingo is different so wishing a toad म्हणे the other म्हणून सांगताला सची म्हणून म्हणजे तशीच अनेक कॅट फिशिंग म्हणून कसं वय अनेकल्या नावार तनी एक अकाउंट ओपन करनो ते अटॅक करूक इन द लास्ट एपिसोड वी हॅड सीन सायबर बुलिंग वेळेरी तनी युजुअली that personal अनेक एक तसले एक अकाउंट ओपन करनो दे स्टार्ट कॉन्टॅक्टिंग देम आम्ही एक कॅट फिशिंग म्हणताची so these are all similar concepts but sad fishing म्हणून असं sad fishing नाही these are not related to QR. So QR come कसे जाता in QR it is only quishing. So that quishing mostly तन्नी phishing method अंतु contact करता है. Simple example तुमके एक email है. Email अंतु at you have been selected for this university. आणि तन्नी ते QR code देता है. Scan QR code to apply. So तमी scan केल सत्ता ना फर्स्ट मिस्टेक आम्ही कसं करताची वी डोंट यूज दॅट आता 5 QR कोड स्कॅनर सगळे आम्ही त्या यूज करण्याची सो आम्ही नॉर्मली स्कॅन करताना अवर फोन विल नॉट नो whether it is genuine QR or not so the fake QR म्हणतात from there the attack vector starts so first टाक तुमके एक fake page येता त्या fake page अंत आम्ही आमगे details घालताची ते देखून they start capturing so financial thefts are very much in case of quishing so it is done exclusively to extract money number one and second is to deliver malware payloads ते क्विशिंग विशिंग विषय पुरा इतली तुम्ही सांगतांची आम्ही इतली आता 20 एपिसोड केले जाल्यार ह्या स्कूल अंताने की आम्ही शिक्षण अंत मी काण घेनी नवा म्हणून म्हाका दिसचे वय सो NCERT तो एक ಸ್ವಲ್ಪ एक सायबर तनी हे करता नाही ते एक शिकोका म्हणून तनी एक इनिशिएटिव्ह घेतला तितलेची बट इट इज नॉट एज अ सब्जेक्ट जाऊन ना बट October is a national cyber security awareness month this month is so nationwide we are celebrating it in fact 2 days back Delhi in एक ISCA म्हणून एक information security education and awareness तन्नी ministry of IT ची एक wing we had done a big program in Delhi so my request जना कसं म्हणारी infosecawareness.in म्हणून गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची एक वेबसाईट इन्फोसेक म्हळ्यार इन्फॉर्मेशन सेक्युरिटी अवेअरनेस म्हणून सो इन्फोसेक अवेअरनेस वेबसाईट गेल्यार चंद पोस्टर्स मेळटा त्या पोस्टर्स तुम्ही डाउनलोड करायचे तर डाउनलोड करून पेरेंट्स जाणं त्या एक इनिशिएटिव्ह घेता ते तकून डाउनलोड केलेले चंद स्टुडंट रिलेटेड पोस्टर्स स्कूल नोटीस बोर्डार वचून प्रिंट करून ते प्रॉमिनेंटली डिस्प्ले करायचे सो दॅट चेडवान पळयता क्लास नोटीस बोर्ड असल्यार तंते घालयता सो स्टुडंट्स नो कसं क्राइम्स आसा म्हणून दे विल अंडरस्टँड वन अँड सेकंड आम्ही सकाळी पळय उठेल सत्तना कसं फोटोज फुल्लाचे गुड्ड्याचे पुरो गुड मॉर्निंग आणि एक तक एक मेसेज ताजोट एक मोटिवेशनल हांव वचून रॉबिन शर्मा जाता तशें दॅट कायंड ऑफ मेसेजेस दे डोंट सेंड ऑल दोज अनवॉन्टेड थिंग्स तुम्ही कसं करता असं लायक पोस्टर्स फॉरवर्ड करायचे असं पोस्टर्स फॉरवर्ड केल्यार जन पळयताची अँड दे विल रीड इट अँड दे विल सेंड इट सो एटलीस्ट पीपल कॅन बी प्रोटेक्टेड असल गुड्ड पळोवन वय कसले करू नायक मनशाक वय की नाही सो गुड्ड पळो कतला गुड्ड लागी वचाची वय यू गो देयर इंस्टेड ऑफ सेंडिंग सम डिजिटल गुड्ड सो इट इज बेटर टू हॅव proper information security posters and also
आमगेल एक प्रोजेक्ट आसा सायबर सेफ गर्ल म्हणून. सो cybersafegirl.com वेबसायट गेल्यार यू कॅन डावनलोड द बुक. त्या बुकांत फ्री बुक. So you can 60 different cyber crimes astanto. Download it. It is in different languages. We have also started working on Konkani now. Amchi gelante ekta yochate karta sachi. It is there Gujarati in this. It is there in Marathi. It is there in Hindi. It is there Kannada. Mast languages anta. Tum kanch language convenient the language takun download karachi. Read it. But ami usually kasa kartachi vajitachi and we leave it there. Ami tasal messages ग्रुप्स फॉरवर्ड करता. इथे म्हणल्यार देर इज अ कॉन्सेप्ट कॉल्ड R0 म्हणून मेडिकलांत. सो R0 कोविडा वेळार R0 कितले म्हळ्यार 3 to 4 म्हणटात. म्हळ्यार एकल्या एफेक्ट जाला रे 3 to 4 people he will infect. So similarly somebody asked what is the R0 for cyber crime. So the answer is 27. So एक मनशाले अकाउंट infect jalari, he will be infecting 27 more people. So similarly, at least a group of galari, 27 jana namgel tasal vajila raspalta books. So it's a punya kamaj, no? You're saving a lot of people. So I think people should do that. अशी जे तुम्ही सांगले सायबर सिक्युरिटी गर्ल म्हणून, आता सायबर सिक्युरिटी म्हणताना गर्ल बॉय म्हणून काय डिफरन्स ना म्हणून हांव लेखता. तशी बाकीच्यान म्हळ्यार बॉयजान आनी दादल्यान ज्यातल्या मलगडे ज्येष्ठ लोकांपुरा कसं करता म्हणून नाही तांणी तांची वेबसायट वचका सायबर सेफ गर्लाक वचका तांणी. द रिजन वाय इट इज कॉल्ड सायबर सेफ गर्ल inspired by Pradhan Mantri's Beti Bachao Beti Padhao. Cyber crime is gender neutral. It can happen to anybody. But the cyber safe girl tagline कसा म्हणल्यार बेटी बचाओ cyber crime same. So आम्ही तांत पूरा examples we have taken girl as the protagonist. So the heroine girl तांतो. So त्या दाखवून चल्ला पूरा चल्ला तांतो. So this is आम्ही कसं केला, we have made the girl the heroine and all the guys are villains तांतो. So तश कोरनो this we started with version 1. 15 crimes ashila 2016 start kartana. Now it is 2024 version 6.1 aila where 60 crimes are there. So 15 has become 60 now. And why it is called 6.1 malari amgel deshant puda IPC CRPC keni BN Indian Evidence Act manashila that has become now BNS BNSS and BSA. So that way ami update kya. So apart from the IT Act, these acts are also a part of it. आता क्विशिंग अंतू कसले अशी punishable gita म्हणल्यार कसले शिक्षा गीता का? Definitely. As per the IT Act, it is hacking. So hacking 3 years imprisonment, 1 to 2 lakh rupees fine or both. So different sections are there. Section 66B, E, number sections. But as per all the sections, it is a punishable offense. So we have to be careful. Koni jo am sangla ram ek QR code ko dane klepeto no, don't do that. So if you do that, you will be liable. म्हळ्यार तो केल्लो मात्र नाही, ताका वट्ट कोण ताका सहाय केला तानी पुरा जनाक पनिशेबल. डेफिनेटली बिकॉज मद्रास हायकोर्टाचे एक रूलिंग आसा तशें म्हणजे फॉरवर्डिंग अ मेसेज इज इक्वल टू एक्सेप्टिंग द मेसेज एंड एंडोर्सिंग द मेसेज. सो इन दैट केस कोण केला आणि कोण फॉरवर्ड केला बोथ ऑफ देम विल हैव द सेम पनिशमेंट. इतले वेळू क्विशिंगा विषयी माहिती दिले डॉक्टर अनंत प्रभू हांकां हांव धन्यवाद सांगता. डॉक्टर अनंत धन्यवाद. थँक्यू. तशीच आमगेल सर्व वीक्षकांकय हांव धन्यवाद सांगून सर्वांक देव बरें करूं म्हूण मागता.